नमस्कार मंडळी, स्नेहरंग यूट्यूब चॅनलमध्ये मी स्नेहा पराडकर तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आपलं कारण आहे व्हॅलेंटाईन डे आला आहे तोंडावर. अगदी 14 फेब्रुवारीला साजरा केला जातो. आणि असं काही नाही आहे की तरुणाईच फक्त साजरं करते आणि प्रेम करण्यासाठी फक्त आपल्याला काहीतरी निमित्त हवं असतं. तर आपण त्या दिवशी आपण पण त्याच्यासोबत मजा करू शकतो. आणि माझी मुलं तर पहिल्यापासून खूप आनंदात अगदी सर्व सण साजरे करत असतात आणि सर्व अशा हे असतात दिवस जे येतात मस्त. तर आमच्या घरामध्ये आम्ही छान प्रकारे सेलिब्रेट करतो. तर आज तुम्हाला मी चॉकलेट मूस दाखवणार आहे आणि त्याच्यासाठी अगदी थोड्या साहित्यामध्ये होणारी रेसिपी आहे ही. आपण चॉकलेट आहे, डार्क चॉकलेट मेल्ट करून घेतलंय. जवळजवळ 125 ग्रॅम चॉकलेट आहे. आणि मी आधी पण एक चॉकलेटची रेसिपी दाखवली तर त्याच्यामध्ये डार्क चॉकलेटचा उल्लेख केला होता. ते कसं डबल बॉईल करून आपण वितळून घ्यायचं असतं, तर ते मी ऑलरेडी करून घेतलंय. कारण ह्याच्यासाठी मला थंड चॉकलेट हवंय. आणि त्याच्यानंतर आपण ही थोडीशी पिठी साखर घेणार आहोत. हा आहे ओरिओ बिस्किटांचा चुरा आहे. मिक्सरला फिरवून घेतला की सहज होतो. त्यातच आपण थोडंसं बटर घालणार आहोत आणि व्हिप क्रीम बनवणार आहोत. तर ही आहे पावडर मिळते अशी बाजारामध्ये, क्रीम पण मिळतं. आणि हे आपण आता पाण्यामध्ये ह्याचं क्रीम बनवून घेणार आहोत. तर मी दाखवते आता पुढची कृती. आपण आता व्हिप क्रीम मध्ये चॉकलेट जे मेल्ट केलेलं होतं डार्क चॉकलेट, तर ते आपण आता ऍड करून अगदी अलगद हाताने ते ढवळत जायचं आपल्याला. यंदाच्या व्हॅलेंटाईन डेसाठी आपण चॉकलेट मूस बनवून दाखवलेले अगदी सोप्या पद्धतीने. नक्की करून बघा रेसिपी. आणि रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या सगळ्या कुटुंबियांसमवेत व्हॅलेंटाईन डे नक्कीच साजरा करा. धन्यवाद.